shore, diving deep. Where is the water नमस्कार take? मित्रांनो, तर स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या भावाच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे सुजल ग्राफिक डिझायनर. तर आपण आज आभार बॅनरवरती बॅनर बनवलाय. तो एकदम खतरनाक पद्धतीने झालाय मित्रांनो. तर तो कसा करायचा एकदम स्टेप बाय स्टेप आपण तुम्हाला सांगणार आहे एकदम खतरनाक पद्धतीने. तर चला तर मग आता सुरुवात करूया. तर अशा तऱ्हेने फोटोशॉप ओपन केलेले आहे आणि आपण जी साईज घेतली कॅनव्हासची ती आहे 5x6. तर मी तुम्हाला दाखवतो 5x6 साईज आहे. परत माणसाला दाखवलं नाही काय विषय. हो का, आपण इंचेसमध्ये घेतली 5x6. ओके, तर पहिल्यांदा काय करायचं आपल्याला, मी जे तुम्हाला बॅकग्राऊंड देईन तर ते आपण बॅकग्राऊंड पहिल्यांदा घ्यायचं आहे. चला तर मग, तर अशा तऱ्हेने पहिल्यांदा आपल्याला बॅकग्राऊंड घ्यायचा आहे. बॅकग्राऊंड आपण लावून घेतल्यावर एकदम खतरनाक पद्धतीने, एकदम खतरनाक. तर बॅकग्राऊंड लावून घेतल्यानंतर मी एक फोटो घेतलाय पहिल्यांदा तुषार भाऊचा, कारण त्यांची ऑर्डर होती. आपण इथं फोटो लावून घेतलाय. फोटोला थोडासा इथनं ब्रश मारलेला आहे नॉर्मल, कारण आपल्याला इथं माहिती लिहायची आपली ती काय असतं. माझ्या बड्डेला असेल तर काय काय टाकून टाकायचं, काय विषय नाही. आपण टाकलं पहिल्यांदा मनस्वी आभार, म्हणजे मी इथं सेट करून घेतलं पहिल्यांदा. आपल्या पद्धतीने तुम्ही सेट करून घ्या स्वतःच्या. मग त्यानंतर आपण टाकलं इथं हे आपणास फक्त धन्यवाद आहे म्हणून त्यांना ते टाकून घ्यायचं आपलं. नंतर इथं मी थोड्याशा 2 रेषा मारल्या खालीवर, एकदम भारी दिसायला लागलं एकदम खतरनाक पद्धतीने. त्यानंतर काय करायचं आपल्याला, मी खाली लिहिलेलं आपलाच एवढंच लिहून घेतलं, काय विषय नाही. तर त्यानंतर मग मी तुषार भाऊंचं नाव लिहून घेतलं, तुषार चौधरी. त्यानंतर मी म्हणलेलं हे एकच फोटो चांगला नाही दिसत, मग आपण काय केलं, दुसरा फोटो लावून घेतला इथं असा खाली एकदम खतरनाक पद्धतीने. त्यानंतर मग काय येतं आपले लोगो येतात, काय विषय नाही. इथे एक लोगो, खाली एक लोगो, विषय संपला. मग त्यानंतर काय केलं माहिती का, आपण मस्तपैकी त्याला थोडासा कंट्रोल शिफ्ट ऑल्ट ई मारून मग थोडासा कॅमेरा रॉमध्ये जाऊन थोडंसं सॅच्युरेशन थोडीशी क्लिअरिटी वाढवली, काय नाही. ओके, तेवढंच. मग अशा तऱ्हेने आपला एकदम खतरनाक पद्धतीने बॅनर झालेला आहे, तुम्ही बघू शकता एकदम खतरनाक पद्धतीने. तर मित्रांनो, जसं आपल्या मागच्या व्हिडिओला एकदम खास सपोर्ट दिला आहे, तर ह्या पण व्हिडिओला एकदम खास सपोर्ट द्या तुमच्यासाठी. तर आपण बनवत असतो ते एकदम खास ट्युटोरियल बॅनरवरती. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.